अरे ओरडा व्हिडिओ चालू आहे. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा ना. तर आज माझ्या ताईचा म्हणजे आत्याच्या चढवाचं लगीन आहे. तर आम्ही ते काय पहिल्या गाडी येऊन ते येली पुढे आम्ही समला मी आणि दुसऱ्या गाडी नेलो. तर आम्ही आता पोहोचलो. तर मी आणि बहीण आता तर मी का दाखवते की हॉलचा डेकोरेशन आणि कसा केलेला आहे. आम्ही आता नाश्ता करू जातो. आपलं काय क्रॉप करू गाव कसं नाश्ता करता. केला होतं आता ही कशी नाश्ता करतात बघा. जसं काय घराकडे ना घरी एकटे रे बा काय चाय तुमका काय करतो. पुर्या सदा
मंगलम शुभमंगल साव लाभो संतती संपदा बहु देव सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान आली लागना गडी समीप नबरा मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टी वधूवरान करणे दुर्गे करा विहुई वाचंत्रे बहुगल पराग करणे सदा मंगलम शुभलग्न सावधान श्री तदैव लग्न सावधान ते समीप सावधान वाजंत्रे सावधान काय म्हणतो सगळ्यांनी Oh my God.
लग्न झाला मस्तपैकी. तर आता आम्ही थोडी पेटपूजा करून घेऊया. काला काला किती फोटो काढल्याने तरी ह्यांका काय कमी नाही. आणि यांचे फोटो काढून काय आता सरायचे. मी गणेश दिसतच नाही यार. चालू करता या बोल फिरायचंय का बघा नाही अरे ओरडा व्हिडिओ चालू आहे. लग्न बिग्न मस्तपैकी झाला. आता आम्ही इथे ना नवऱ्याच्या घराकडे गेलो आणि आता आम्ही घरात जातो. सकाळपासून धमाक झाला आणि गरमी पण लय त्यामुळे आता आम्ही सरबत पितलो आणि घरात जातलो.